बेसनाचे लाडू आवडतात ना तुला? रातभर जागून दोघीने केलेत बघा मी. अगं आई, कशाला एवढा त्रास घेतला? अगं तिथं मुंबईला ठिकठिकाणी हॉटेल असतात, किराणा मालाची दुकान असतात, आणि काका आहेस ना मुंबईला. ए दादू, त्याला भी दे ना. आता ते काही ना झालंय का माझा झालाय वय का, त्याला भी इथला अन गोड लागणं झालंय. हे बघ, रागावला असलं तरी जीव थाऱ्यावर नाही बघ त्यांचा. उगावर खाली फेऱ्या घालत बसतील आता. हे घे घे बघ. नग अरे लेकरा, आईची माया आहे, काकाकडे नाही मिळायची बघ. अगं हळू बोल की, काकाचं नाव घेऊ नकस. उगा बाने ऐकलं तर आकाश पात्र एक करतील. दादा हे धर. आता हे काय अबलय चिडलेत, काय दिलं नाही दिलं म्हणजे घे. मुंबईत किती बी पैसे कमवले ना, तरी ह्याच्यापेक्षा कमीच असेल. बेडी. अरे बस झाली तुमची नाटक, येळेतच फोडून काढाया पाहिजे, नाही तर उरावर बसत्यात समधी. देखडे दे, काय समजतात दे. अरे नको रागाव तू तरी. आई येतो मी. हे बघ, रागावले असले तरी पाया पडून जा त्यांच्या. अरे बा आहे तुझं ते, हा शांत हो जा. चल रे दादू, आपल्या लई काम आहेत. बघितलं ना, जाऊन दे. हे बघ आता कवा येशील ठाऊ नाही, पण सणावाराला लई आठवण येईल बघ मला. आय काय बी काळजी करू नकस बघ, मुंबईला जाऊन दादा लई मोठा होईल, खूप नाव पैका कमल, आणि काका आहे नाव तिथं. आबाबी हळूहळू समजाय सर त्याला बघ. येतो येतो रे. आता तुला काय झालं? हा तू आबांचा जोडीदार, तू तरी काय करणार? आयुष्यभर आबांसाठी राबलास, डावनीस बांधून राहिलास, पण म्या नाही. म्या चाललो मुंबईला श्रीमंत व्हायला. माझ्या श्रीमंतीचा झगमगाट इथे पडला ना की मग डोळे उघडतील आबांचे, आणि तुझे बी उघडतील. धाकले मालक, धाकले मालक. अरे काय झालं रे? काय हाय.
अरे बाबा लवकर निघाला म्हणजे लवकर पोचतोय माणूस. हिरव्या शिवारी डोलती पिवळी पिवळी कंस, हिरव्या शिवारी डोलती पिवळी पिवळी कंस. जीवा भावाचं गाव हे माझं, जीवा भावाचं गाव हे माझं. अनहितली माणसं, अनहितली माणसं. चल राजा माझ्या सरद्या, चल राजा सरद्या. ही काळी तांबडी धरती, ही काळी तांबडी धरती. निळ आभाळ माथ्यावरती, कुठ उन्हाची हळद पिवळी, कुठ सावली उजळ ढवळी. गुलाबी वारा पूर्वी अंजिरी पदराची औस, गुलाबी वारा पूर्वी अंजिरी पदराची औस. जीवा भावाचं गाव हे माझं, जीवा भावाचं गाव हे माझं. अनहितली माणसं, हो हितली माणसं. चल राजा माझ्या सरजा, कोणी बस. नदीच्या काठी मंजुळ पावा, वाजवित कोणी बस. जीवा भावाचं गाव हे माझं, जीवा भावाचं गाव हे माझं. अनहितली माणसं, ही आपली माणसं. चल राजा माझ्या सरजा, ए चल की रा बिगी बिगी राजा माझ्या सरजा. देवा, माझं पोरग माझ्याशी भांडण करून ममईला गेलंय. त्याच्या हातून काय बी वंगाळ काम होऊ देऊ नकस, हेच तुझ्याकडे मागणं. सगे वाला है, आपके गांव से आया है. मैं इसको बोला नारायण चौधरी साहब नहीं रहते, यहाँ सूर्य नारायण साहब रहते, फिर भी मेरी बात तो नहीं मानता तुम जाओ. ये अरे गाण्या निदान कळवायचंस तरी. पत्र पा, ऐको ऐको. हेलो पडशील की खाली बघून चालायचं.
पत्र पाठवलं. हे खाली बघून चालायचं याचा अर्थ असा नाही, वर नाही बघायचं, डोकं फुटेल. ये काका, पण मी पत्र पाठवलं होतं. हे बाबा, इथं पत्र वाचायला वेळ कुणाला आहे? आठवडा आठवडाभर पत्र वाचत नाही मी, कधी कधी तर महिन्याभर सुद्धा कळत नाही. हॅलो मिसेस सबरवाल. हॅलो मिस्टर सूर्यनारायण. सूर्य नाही, सूर्यनारायण. सूर्या कहू, सूर्य कहू, सू फरक छे. सूर्या कुकर का नाम लगता है, मेरा नाम सूर्य नारायण है. सूर्य नारायण. अरे आई कौन छे? कौन? आई इज माय होप, माय रिफ्लेक्शन, माय रिफ्लेक्शन. अमन, अमन चौधरी, यंग आर्किटेक्ट. ब्रेक की तलाश में है. अरे वोमन शो ऑफिस में पाठन देना पहले. वोमन? हाँ, मारो दिखो. हेलो, हाय, कल ऑफिस में आ जाना, देखते हैं. थैंक यू, थैंक्स. चलो, ओके, बाय मिस्टर सूर्या नारायण. सूर्या नाही ग, किती वेळा समजावायचं तुला. अमन चौधरी. चौधरी नाही रे, चौधरी. चौधरी, हा. That's it. मस्त. अमन चौधरी. Yes. तर मिस्टर अमन चौधरी, आता मराठी भाषेत बोलणं कमी करायचं. आधी इंग्रजी सुधारायचं, कळलं काय? मराठी भाषेचा अभिमान बिभिमान सर्व ठीक आहे, त्याने पोट नाही भरत या शहरामध्ये, कळलं? या स्पीडने तर म्हातारपणे श्रीमंत होईन मी. इथपर्यंत पोचायला मला 20 वर्ष लागले. 20? तुला हे 2 वर्षाच्या आत पूर्ण करायचंय, कळलं? आणि हो, त्या सबरवालकडल्या नोकरीत खेतपत राहू नको सर. तुझ्या डिझाईन्सवर पैसे कमवतोय तो पारशी, त्याची शिडी बनाव. हां, आता एवढं शिकून मी काय शेती करू? आओ जाऊ द्या की मला मुंबईला. कर, बाच काम करायला लाज वाटती भाई तुला. मला सुद्धा काकासारखं खूप मोठं व्हायचं आहे, रोज पेपरात फोटो येतात त्याचे. अरे पण नजरेतच परकेपणा आल्यानंतर त्या फोटोला काय वळवायचं आहे? हा, मग एक काम कर ना, त्या शेतात आमची थडकी बांध, म्हणजे तुला फुलं बी टाकायला नको. चढताना झाडावर वाटत इथून पुढे आभाळ 2 हातावर, पण जावं जेवढं वर तेवढं आभाळ जात आणखीन वर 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 वर, आणि झाड संपत, पाय घसरतात सर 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 सर, आणि आपण आपडतो जमिनीवर. डरो मत, भाषण देगा चला जाएगा. माझा कोणाला ताप नाही, उलट लोकांचा ताप मी जाणतो. डॉक्टर कसं नाडी पाहतो आणि औषध सांगतो, मी चेहरा बघतो आणि बोलतो. आभारी. कोरडे आभार नकोयत. दानाचा पैसा सुद्धा पाण्यात भिजवून देतात रे. तू निदान माझा घसा तरी ओला कर. सर सांग ना. चहा न ओला कर. ओनली कटिंग. ओनली कटिंग, ठीक आहे. ए बॉस, 2 कटिंग देना. ब्रिटिशांनी साला या देशाला एक सॉलिड गोष्ट आणि एक लिक्विड गोष्ट दिली, विचार कोणती? कोणती? स्वातंत्र्य ही सॉलिड गोष्ट, चहा ही लिक्विड गोष्ट. काय खाणार का? माझ्या अवतारावर जाऊ नकोस, माझी भूक कमी आहे. ज्याची भूक जास्त तो श्रीमंत, ज्याची भूक कमी तो गरीब. छान बोलता तुम्ही. तुम्ही नदीचं मूळ, ऋषीचं कुळ, कधी विचारू नये.
एकातनं पाणी आणि एकातनं ज्ञान वाहत. आपले हुंजळीत मागेल तेवढं घ्यावं आणि पुढे सरकावं. वा, पाय जमिनीवर ठेवून आकाश पायसे, आकाशाची जमीन करायची स्वप्न पाहू नकोस. हाय अमन. हाय. नवीन असाइनमेंट, इंटीरियर फॉर मे आई विश फाउंडेशन. अमन, माझ्याकडे मेहता अँड कंपनीचं काम आहे, 50,000 स्क्वेअर फीट. हे असलं 1,012 स्क्वेअर फीटचं काम मला नको सांगूस रे. संपादला दे की. व्हॉट इज दॅट? कुछ नाही. ही असली काम ना मुलीच चांगली करू शकतात. अरे तू, अरे हा, पण हा जॉबसाठी तुझ्यासारख्या क्रिएटिव्ह आर्किटेक्ट पाहिजे. हा, कारण या जॉबचं बजेट कमी आहे. करेक्ट. चॅरिटेबल जॉब अँड चॅरिटी बिगिन्स एट होम. आपली फी चॅरिटीमध्ये द्यावी लागणार म्हणूनच तुझ्याकडे देतो हा जॉब. मी असलं काम घ्यायचंच नाही ना. नाही बाबा, नाही म्हणता येणार नाही. मोठी पार्टी आहे, आपला पोर्टफोलिओ बने का, समजा कर ना तू. ते समजतंय मला. म्हणजे मी कमी बजेटमध्ये आणि कमी वेळात हे काम करून द्यायचं आणि सबरवाल अँड असोसिएट्स यावर अजून काम मिळवणार. आय एम सॉरी बमन, पण जमणार नाही. एक विसरू नको दोस्त, तू माझ्याकडे नोकरी करतोस. मी अजून तुला माझा पार्टनर केला नाही. तुला माहिती आहे, बऱ्याच माणसांचं एक मोठं दुःख आहे. शांती कधी मिळत नाही, लक्ष्मी कधी येत नाही, चा आईला आणि गंगू कधी सापडत नाही. नाही, हे दुःख तुझ्या वाट्याला येऊ नये म्हणून सांगतो. अरे ही आलेली असाइनमेंट आहे ना, ती नाकारू नकोस. अरे आलेल्या लक्ष्मीला अशी लात मारायची नसते बेड्या. म्हणजे मे आय विश फाउंडेशन ही मुंबईतली नामांकित सेवाभावी संस्था आहे. कॅन्सरनं पछाडलेल्या लहान लहान मुलांची शेवटची इच्छा पूर्ण करणारी एकमेव संस्था. असेल रे, पण यात लक्ष्मीचा काय संबंध आहे? अरे लक्ष्मी म्हणजे नीता देशपांडे. मे आय विश फाउंडेशन चालवणारी नीता देशपांडे म्हणजे मुंबईतले धनाढ्य बिल्डर विकास देशपांडे यांची एकुलती एक सुंदर तरुण सुशील कन्या. एकूण मालमत्ता 200 कोटी. 200 कोटी? ए, तू भेटलायस तिला? तिलाच काय, तिच्या अख्ख्या खानदानाला भेटलोय. हो, येस. अरे एकदा तिला इम्प्रेस कर यार, समज उघडले स्वर्गाचे द्वार. विकास. अगं, हे तुझ्यासाठी लावतोय, मला नकोय. अच्छा, थँक्स. हा, अरे हो. रंगीबिरंगी. हा ठीक आहे. नीता, ब्रेकफास्टला ये. अगं नीता, येतेस ना? थांब जरा. नाही आत्ता नको, मी घाईत आहे. घ्या, मी ज्यूस पिते फक्त. अगं अगं, पुरे. तू जरा शांतपणे बसून ज्यूस पी की. बरं आहे. बघ, तुला एक सांगतो, मी आणि ममान चाललो होतो राम दांडेकरांच्या ऑफिसमध्ये. त्यांच्या त्या स्नेहा ॲग्रो फूडशी आम्ही फायनलाइज करतो त्यांचं डील. खरं म्हणजे तू असतेस बरोबर तर जास्त बरं झालं असतं. नाही पप्पा, आज खरंच वेळ नाही आहे. कसं आहे ना विकास, तू एखादी शोभेची वस्तू विकत आण किंवा 100 कोटीचा डील कर, हिला हिच्या मे आय विशमधनं जेव्हा वेळ मिळणार तेव्हा ती रिॲक्ट होणार ना. बघ जरा तिच्याकडे बघ. अगं तू वयापेक्षा मोठी दिसायला लागली आहेस. तुझे जे सोशल वर्क वगैरे आहे ना ते जरा बाजूला ठेव. अगं इतर मुलींकडे बघ कशा मजा करतात. मामा प्लीज, इट्स माय पॅशन अँड यू नो दॅट. अगं पण नीता, एखादा चांगला येणार आहे मुलगा मिळाला तर तू काय नाही म्हणणार आहेस का? मला या मिशनमध्ये जो सपोर्ट करेल मी त्याच्याशीच लग्न करेन. करेक्ट. आणि जर NRI शी लग्न केलं तर मला तुमच्यापासून लांब साता समुद्रा पलीकडे जावं लागेल. आणि माझे पप्पा मला या घराच्या बाहेरही जाऊ देणार नाहीत. यस, ॲब्सोल्युटली राईट. महिला अवैध घरात बसवून ठेवूया काय? अगं असं कुठं म्हटलं मी? नाही हे बघा, आपण गरजावं आणू की? हो, लाईनच लागेल की नाही? नाही नाही, फिनिश फिनिश ना. नो मोर डिस्कशन्स. नो मोर डिस्कशन्स. ओके, बाय बाय पप्पा. बाय बाय बाय. अग्निशमन दलातनं आलंय पत्र. छोट्या राहुलची इच्छा पूर्ण करायला
ते सहकार्य देत आहेत. वाव, खरंच नीता, तुझ्या प्रयत्नांमुळेच आपण अशा मुलांची स्वप्न पूर्ण करू शकतो. आपण फक्त आभास निर्माण करतो, स्वप्न सत्यात उतरल्याचं. आणि हा आभासच कित्येक कोमेजलेल्या फुलांमध्ये पुन्हा टवटवीत होण्याची उर्मी निर्माण करतो. आपण? मी आर्किटेक्ट अमन चौधरी, फ्रॉम सवरवाल अँड असोसिएट्स. तुम्ही सर आत कसे आलात? ओ, आय एम व्हेरी सॉरी. यू शुड बी. काय ना मिस? मी नीता देशपांडे. तर तुम्ही कशासाठी आलात? ओके ओके, तुम्ही माझ्या आवडीनिवडी जाणून घ्यायला आलात नाही का? तुम्ही काय ऑफिस डिझाईन करणार आहात का पोरगी पसंत करणार आहात सबरवालच्या पोरासाठी? काय, तुमच्यासाठी फक्त 10 मिनिटे आहेत माझ्याकडे. ओ, मिस नीता देशपांडे, मी विमा एजंट किंवा क्रेडिट कार्ड विकायला आलेलो नाही आहे. तुम्ही सबरवालांकडून आलायत, तुमच्या मनाने नाही. मी त्यांच्याकडे डिझायनर म्हणून काम करतो, त्यांचा बॉन्डेड लेबर नाही आहे आणि राजीनामा देण्याचा हक्क माझा आहे. मिडल क्लास फॅमिलीतून आलेले दिसतंय तुम्ही. हा असला बाणा त्यांच्यातच असतो. समाज सेवेचं ढोंग, मिडल क्लास गरीब लोकांबद्दल पूर्वग्रह, श्रीमंतीचा मास. ठीक आहे, सांगून टाकतो सबरवालांना. संपूर्ण काचेचं ऑफिस बनवा यांचं, काचेच्या फ्लॉवर पॉट सारखं. काचेच्या फ्लॉवर पॉट मध्ये कशी निर्जीव फुलं असतात, तशीच ही माणसं त्या शोभून दिसतील. ठीक आहे, माझं काम झालं. एक्सक्यूज मी, एक मिनिट मिस्टर अमन चौधरी. सॉरी. इट्स ओके. स्वतः पडद्याआड राहून दुसऱ्यांना तपासण्याची पद्धत आवडली तुमची मिस नीता देशपांडे. तुम्ही जे काही चांगलं काम करताय त्यासाठी तुम्हाला केबिन्स, ग्लास पार्टिशन्स, डेकोरेटिव्ह सीलिंग्स कशाचीच गरज नाही आहे. मी आय विश फाउंडेशन हे विझणाऱ्या स्वप्नांना मायाची फुंकर देऊन पुन्हा पल्लवित करणारं एक मोठं हृदय आहे. सो यू ऑफिस शुड बी लाईक अ बिग ओपन हार्ट. म्हणजे मला असं वाटतं की ते इतर ऑफिसेससारखं कोरडं, रुक्ष, क्लिनिकल नसावं. ते खूपच वॉर्म, ओपन आणि मायाच्या ओलाव्याने ओथंबलेलं असावं. आणि काय ना, स्वतः स्वप्न पाहणारेच दुसऱ्यांच्या डोळ्यातले स्वप्न वाचू शकतात. किती लपवण्याचा प्रयत्न केला तरीही. पसारा तुझ्यासाठी हाजरी मांडतो आहे, पसाऱ्यातून या साऱ्या मला मी शोधतो आहे. सारा तुझ्यासाठी हाजरी मांडतो आहे, पसाऱ्यातून या साऱ्या मला मी शोधतो आहे. जसा आरसा दाखवतो हा तसा चेहरा नाही, भास मी आहे ज्याचा भरोसा.
खुश दिसतोस? येस, आज मी खूप खुश आहे. क्या बात, आज नीताच्या घरी लग्नाचा विषय चालला होता. तू होतास वाटतं त्यात? म्हणजे काय, हा काय प्रश्न झाला? मी सोडून दुसरा कोणी असेल असं मला तरी नाही वाटत. अरे, का शेतकऱ्याच्या मुलाला देशपांडे आपली मुलगी देईल असं वाटलं तुला? ए काका, असं कोड्यात बोलून घाबरवू नकोस रे. नीट स्पष्ट काय ते सांग ना. कम या, कम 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 फास्ट. हां, इकडे काय तुला काय दिसतंय? अरे, कोरा कॅनव्हास आहे. अरे, आयुष्य सुद्धा कोरा कॅनव्हासच असत आणि त्या आयुष्यात रंग भरायला हिम्मत लागते. हिम्मत, उचल ब्रश आणि मार फराटा. मी मार. चिअर्स. चिअर्स. मारू. रंगाचा खेळ. काका दबा देते. क्या बात, क्या बात. ए काका, ए विचित्र आहे. विचित्र नाही, ऍब्स्ट्रॅक्ट पेंटिंग. तुला आश्चर्य वाटेल, पण हे चित्र याच चित्रांच्या बाजारात विकलं जाईल. का नाही जाणार, का नाही जाणार. काकांचा आशीर्वाद, काकांचा आशीर्वाद. शेवटी आयुष्य म्हणजे रंगांचा खेळ. रंगांचा खेळ. रंगांचा
रंगांचा खेळ. अरे गेली 25 वर्ष उधळतोय मी रंग. रंगपंचमीच म्हण रंगपंचमी. फुलगावे आबान भरून खेळायचो. प्ले हुप करायचं त्याच्या माझ्यावर. जमीन घाण टाकून शिकवलं मला. त्याची तत्व आढळले म्हणून, नाही तर त्याची परतफेड म्हणून तुझ आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करतोय मी. हॅलो. नीता नाही आली असं? नीता येईल. ती राम बरोबर गेली. राम? राम दांडेकर. अरे तो आलाच. हॅलो. हॅलो मिस्टर सूर्यनारायण, हाव आर यू? आय एम फाईन, हाव आर यू? आय एम फाईन, थँक यू. अमन मेट इंडस्ट्रियलिस्ट राम दांडेकर. आणि हा माझा पुतण्या अमन चौधरी. नाईस टू मीट यू. I'm sorry, मला थोडं. नो प्रॉब्लेम. अहो तुमच्यासारखे हितचिंतक आल्यानंतरच आमचे सगळे कार्यक्रम सुरू होतात. या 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 या. प्लीज कम प्लीज. राम दांडेकर आमचे फॅमिली फ्रेंड आहेत. फ्रेंड? जस्ट अ फ्रेंड. चल पेंटिंग्स बघूया. हे असं वेगळं का ठेवलंय? ॲक्च्युली काय आहे की या पेंटिंगची किंमत तुमच्यासारखे कलेचे जाणतेच करू शकतील म्हणून असं वेगळं ठेवा. मी आणि जाणता. ऑफकोर्स. जगातल्या बेस्ट पेंटिंगचं कलेक्शन आहे तुमच्याकडे असं कसं म्हणता? इन्व्हेस्टमेंट. मोठा बिझनेस म्हणून म्हणता ना तुम्ही मला. नाही चाललं बिझनेस वरती घर तर किमान या पेंटिंग्स वर तर चालेल. ऍक्च्युली कारण असं आहे की या पेंटिंग मधून मिळणारी जेवढी रक्कम असेल ती सगळीच्या सगळी नीता देशपांडेच्या मे आय विश फाउंडेशनला मी दान करणार आहे. आर यू सिरियस? ऑफकोर्स. मे आय विश फाउंडेशन. या 10 लाख रुपये. या पेंटिंगची किंमत 10 लाख रुपये. डन. राम एक मिनिट. राम 10 लाख कशासाठी? कमॉन, तू जे माझ्यासाठी करतेस ना त्याच्या पुढे 10 लाख काहीच नाही. अप खरंच. रिलॅक्स. नीता काय असं काय करतेस तू राम दांडेकरसाठी? खरं तर काही करू शकत नाही याचंच वाईट वाटतं. अमन सगळ्या गोष्टी पैशाने नाही विकत घेत आहेत. राम जरी वरवर सुखी समाधानी दिसत असला ना तरी मुखवटा येतो त्याचा. तोच तोच मुखवट्या मागचा राम जाणून घ्यायचा आहे मला. का? का काय नाही ग, सहज विचारलं. बस असं काय बघतेस तू? तुझ्या या प्रेमळ मुखवट्या मागे मला एक मत्सरी पुरुष दिसतोय.
What do you mean? I'm jealous. Of course. आवडला. काय? काय आवडला? हास तुझा जळूपणा? छे छे छे. मी कोणावर जळत वगैरे नाही गं. मी कशाला कोणावर जळू? सगळ्यांपेक्षा खूप वेगळा आहेस तू. वेगळा तर मी आहेच. वेगळे पण तर माझ्या रक्तातच आहे. म्हणजे? म्हणजे माझा ब्लड ग्रुप खूप रेअर आहे. तू कदाचित नाव पण ऐकलं नसशील. खूप रेअर? बॉम्बे ब्लड ग्रुप? अरे तुला माहिती आहे? सर लगेच आपल्याला रामच्या घरी जायला हवं. साहेब कुठे? बेबीच्या रूम मध्ये. मी आले सर. साहेब बस. अमन. हाँ चल ना. हाँ चल. राम राम आपल्याला डोनर सापडला. अमन आणि स्नेहाचा ब्लड ग्रुप एकच आहे. अमन माझ्या स्नेहासाठी रक्तदान करशील? बघितलंस का कोणाला ते? ये. हाय स्नेहा. हाय अमन अंकल. कशी आहेस तू? बरी. वाव. तुला कसं कळलं की मला डेअरी मिल्क आवडतं? अमन चॉकलेट पेक्षा एखादं फळ किंवा फूल द्यायचं होतंस. हो असं काय करताय? चॉकलेट खायला डॉक्टर सुद्धा नाही म्हणणार नाहीत या केसमध्ये. आणि समजा मी हिच्यासाठी फुलं किंवा फळं आणली असती तर काय? हिने एक छोटासा स्माईल दिलं असतं आणि थँक यू म्हटलं असतं. पण असे डोळे मोठे करून वाव असं म्हटलं नसतं. बरोबर की नाही? ग्रेट. मला वाटतं तुझ्या फाउंडेशनसाठी हा योग्य माणूस आहे. कॉंग्रॅट्स राम. अमन आणि स्नेहाचा रक्तगट उत्तम जुळतोय. कॉंग्रॅच्युलेशन्स. कमऑन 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 लेट्स गो. कमऑन कमऑन अमन. रिलॅक्स रिलॅक्स मिस्टर अमन. स्वच्छता खूपच कटाक्षाने पाळता तुम्ही. आम्हाला पर्यायच नाहीये ना. आमच्या पेशंट्सच्या जीवनमरणाचा प्रश्न असतो. सावकाश रक्तात काही जरी मिसळलं तर जीवावर बेतू शकतं. आय एम रिअली हॅपी मिस्टर अमन. राम दांडेकरांना तुमच्यासारखा अत्यंत दुर्मिळ अशा बॉम्बे ब्लड ग्रुपचा डोनर मिळाला. मिस्टर अमन आय विल बी बॅक सून. या. ये काय माहित नाही बघ. जमली का सांगते मंडळी? त्यांची कंपनी माहित. बरं तर मंडळी हे विचारे साहेब हे ममयून आले आणि हे आपल्या गावकऱ्यांसाठी काही चांगली योजना घेऊन आले. म्हणजे आपल्या गावासाठी काही ना काहीतरी चांगलं घेऊन आले. हे म्हणजे यांची कंपनी. त्यांची कंपनी स्नेहा ऍग्रो फूड्स. विचारे साहेब म्हणजे ते काय असतं ते तुम्हीच समजावून सांगा. मित्रांनो आपण शेतात राबून पीक घेता. तुम्ही घाम गाळून पिकवलेलं पीक तुमच्याकडून ठेकेदार कवडी मुलांना विकत घेतो. अहो शहरातला ठेकेदार त्याच्यावर दाम दुप्पट नफा मिळवतो आणि आपल्यासारखा शेतकरी तो मात्र कर्जबाजारीच राहतो. स्नेहा ॲग्रो फूड्स ही संस्था तुम्ही पिकवलेला माल
सरळ गिराईकांपर्यंत पोहोचवणारी संस्था आहे. त्याच्यामधून मिळणारा जो फायदा आहे तो तुमच्यात आणि आमच्यामध्ये समान वाटून घेणारी संस्था आहे. म्हणजे तुम्ही आमच्या जिमिनी गिळायला आला म्हणा की काय रे बाबा, काय बोलायचं ते सरळ बोल की. तुमचं पोरग गेलंय ममईला, म्हणून तुम्ही इकाय तयार झाला सा. आम्ही काय म्हणून इकाव्यात? माझं पोरग ममईला गेलं हे मला काय चांगलं वाटतंय का? तुझी पोरं लहान आहेत म्हणून तुझ्याजवळ आहेत. तुझी पोरं मोठी झाली, शिकली आणि तुला सोडून गेली तर तुझं काय रे? अब आपण कुणी बी होऊन आमच्या जमिनी ताब्यात घ्यायच्या म्हणजे घ्या प्र उगाच इरोदासाठी इरोद करू नकास. हा हे बघा, आपल्या शिकलेल्या मुलांसाठी गावात रोजगार आहे का? माझं ऐका, यांची कंपनी इथं आली तर शिकलेल्या मुलांना रोजगार उपलब्ध होईल. आपली मुलं आपल्या जवळ राहतील. अहो आपण नातवंडात खेळू. गौरे यासनी यायला लई येळ झालाय बघ. येतील, सभा लांबली असेल. ते मामाईचं साहेब येतील ना त्यांच्या बरोबर? वय ग आबा म्हणलं होतं ना. हा हे बघ, समधी नीट तयारी केली आहे ना. व तुझा आबा माहित आहे तुला. अगं ये काळजी करू नकस बघ, समध व्यवस्थित केलेलं आहे. माडीवर बिछारा ठेवलाय, पंखा बी ठेवलाय, जेवणाची ताटं पण काढली आहेत आणि रांगोळी बी काढली आहे. गौरे मामाई म्हणलं की गणची लई आठवण यायला लागली बघ मला. दादा इसरला आपल्या असती. पुढल्या महिन्यात दिवाळीला एक वर्ष पूर्ण होईल. एक वर्ष झालं. गौरे काकाचा पत्ता आहे ना तुझ्याकडे? वय अग मग कागद लिहून पाठव की त्याला. नाही बा, आबासनी कळलं तर फोडून काढतील मला. हा अग पुरे पुरे संकोच करू नका. घ्या पोटभर जेवा. वहिनी चौधरी साहेबांना आमच्या मोठ्या साहेबांची गाठ घालून द्यायला म्हणून मुंबईला घेऊन चाललोय. काय आहे त्यांच्यामुळे गावाचा कायापालट होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो वहिनी, आज सभेमध्ये चौधरी साहेबांनी गाव आल्याला समजावलं नसतं ना आमची खेप वाया गेली असती. असं कस, लई विश्वास आहे आबांवर सर्वांचा, लई मानतात आबासनी. आबा ते मुंबईला दादा. अग गौरे गावातली लोक अडाणी असली ना तरी सुद्धा लई समजदार आहेत बरं का. मी स्वतः मुंबईला जायचं, तुमच्या फॅक्टरीची पाहणी करायची आणि माझी खात्री पटली तरच मग समध्याने कागदावर सही करायची असं ठरलंय म्हणून तयार झाली आहेत समधी. बोल मग. आबांनी सांगितलं नाही म्हणतात वय ते. आबा ते मुंबईला दादा. आव नाही म्हणू नका, फक्त एकदा माझ्यासाठी म्हणून. मी एकदा सांगितलं ना व, पुण्यांदा तेच तेच सांगून मला चिडायला लावू नका. घरात पाहुणी आहे ती. गौरे झाली का तयारी? समधी दोन कापड जास्तीची स्टाक. वय वय समध व्यवस्थित ठेवलंय. तुम्ही कशा पाई टिप घालताय? ज्याच्यासाठी हिनवण्या करताय त्याला काय हाय का तुमच्याबद्दल? तो तिथं मजा मारत असेल त्याच्या पैसेवाल्या काका संगत आणि तुम्ही इथं झुरताय. आय एम प्राऊड ऑफ यू माय सन, ग्रेट. पण अजून काही कन्फर्म झालं नाहीये रे. अरे काय कन्फर्म झालेलं नाही, मी तर तुझ्यावर प्रेम करते कन्फर्म. तिच्या आई वडिलांनी तुला सगळं कन्फर्म करण्याकरता उद्या बोलावलंय कन्फर्म. अरे नंदी बैलासारखी मान काय डोलावतोयस वेड्या, तुझ्यासाठी स्वर्गाचं द्वार उघडलेलं आहे. स्वर्गाचं दार उघडलंय. जा दार उघड. पण ते तर ऑलरेडी उघडलंय ना. अरे आपल्या स्वर्गाचं द्वार उघड, हे दार उघड. हा काका,
काका बाहेर एक थोराड पण एक बोल्टेड अप्सर आत येण्यासाठी आतुर आहे. सांगितलं होतं ना मी लक्ष्मी स्वतःच्या पायानं चालत आले आहे. सफेद लक्ष्मी दार उघड दार उघड. आलो आलो. Hi darling. Hi. What happened? What took you so long? Are you all right, darling? Yeah, I was meditating. Oh, I'm so sorry to disturb you, darling. Yeah, it's all right. Who's he? He's my friend, philosopher, guide, my putonya, Aman. Hello. And she's माझ्या स्वर्गाचे दार उघडणारे खेळले माझे ऑस्ट्रेलियन फ्रेंड सँड्रा. सँड्रा आहे की नाही मस्त नमुना. अरे काका तिच्या समोरच काय बोलतोयस? तिला काही कळत नाही रे. तिला काही कळत नाही. तुला काय कळलं का? नाही कळत नाही तिला. ती टार आहे कम्प्लीट. No, no, I was just explaining him. He was asking about yoga. In yoga, there is one lovely stage called Nirvana, you know? You know Nirvana? I love you so much. I will teach. come on, sit down. काय काका ही फक्त तुझी मैत्रीण आहे का मैत्रिणीहून अधिक? मैत्रिणीहून अधिक म्हणजे आपल्याकडे कसा अधिक श्रावण असतो तसा हा अधिक मास आहे. What does it mean? No, not mass. Moss. Moss means basics of life. मी काय बोलतोय? चालू दे ना. अशा टेपाच लावायच्या असतात. अशा टेपा लावून तो माणूस पुढे येतो. म्हणून तर ही मला ऑस्ट्रेलियाला घेऊन जाणार आहे. अरे काका ही नुसती तुझे मुके घेत सुटली आहे. हिच्या मुकाभिनयाला भाळून तो ऑस्ट्रेलियाला गेला सर्व माझं काय? तुझं काय म्हणजे काय? मी माझा विचार करतोय. गर्भश्रीमंत आहे. अरे पण तुझ्याकडे काय कमी पैसे आहेत का? अरे हे बघ माणसाने संपूर्ण भाकरीचं स्वप्न बघायचं असतं कळलं तरच चतकोर मिळते. आणि चतकोरीचं स्वप्न बघितलं ना तर उपाशी मारायची पाळील तुझ्यावर कळलं. हो की नाही का? हो की नाही का? अरे हिला मराठी समजत? तू तर बोला काही कळत नाही तिला. काही कळत नाही खरंच ना? तुला सांगतो काही कळत नाही तिला. तुला गंमत बघायची ऐक. सँड्रा तू कफल्लक झाली तरी चालशील पण मी श्रीमंत व्हायला पाहिजे की नाही? येस ऑफ कोर्स. सँड्रा तू देशोधडीला लागलीस तरी चालशील पण माझी चांदी व्हायला पाहिजे की नाही? बरोबर. का तुम्ही अचानक असे थिजल्यासारखे काय झालं? काय झालं काय? अहो नीता आमची एकुलती एक मुलगी आहे. हा 200 कोटीचा जो भातुकलीचा खेळ आम्ही जमा केला तो केवळ तिच्यासाठी आहे आणि म्हणून मी गरजावाई होण्याची छोटीशी डिमांड करतोय. चल हो की नाही पटपट बोला. रिलॅक्स विकास. अमनला विचार करायला वेळ तरी दे. त्याला त्याच्या घरच्यांची परवानगी घ्यावी लागेल. नाही भाऊ परवानगी कसली? त्याचं माझ्याशिवाय आहे कोण या जगात? माझे आई वडील वारले म्हणजे लहानपणीच वारले. मीच त्याला लहानाचा मोठा केला. डोंट वरी मिसेस सूर्यनारायण, वी आर एक्स्ट्रीमली हॅपी विथ अमन. माझ्या मुलीचा चॉईस कधीही चुकणार नाही. शिवाय नीताच्या आवडीनिवडी जाणून घेणार आहे. फॅमिलीचाही कसले पाश नाहीये. थोडक्यात मी ठरवल्याप्रमाणे घर जावई करून घेण्यासाठी अत्यंत योग्य असा वर आहे. जशी हायवे वर फेरारी दूर माझ्या पासून जे होते तेच हाती आले. स्वप्न सारखे जे होते तेच आज खरे झाले. सर्व पाटा खुल्या झाल्या खुल्या आता दिशा नाही शक्य नाही असे आता माझ्यासाठी काही नाही. झुम मध्ये जाते जशी झुम मध्ये जाते जशी हायवे पर फेर
सुखांचे थाळेचा थवे आता हाती किल्ली आली नशिबाच्या कुलपाची आखी नवी नवी रेषा माझ्या सुखी जीवनाची रंगी बिरंगी जीवनाची झुमर राधे जशी झुमर राधे जशी जशी हायवे वर फेरारी हे काही तुम्ही बरं केलं नाहीत बघा. अहो चौधरी साहेब, गाडी नाही निदान गाडी भाड्याला तरी नाही म्हणू नका. अहो गाडी भाड्यासाठी एवढं पैसा गावाकडे अख्खी बैलगाडी बांधून होईल की. प्लीज आपली ह्याच्यावरती खूप चर्चा झाली आणि गाडी भाडं नाही पण प्रेमाची भेट म्हणून तरी स्वीकारा. खरं सांगू, तुम्हाला पाहिलं आणि मला माझ्या वडिलांची आठवण झाली. तेव्हा प्लीज नाही म्हणू नका चौधरी साहेब. बासारखा वाटतो म्हणता आणि साहेब बी म्हणता. मी काय म्हणू तुम्हाला, म्हणजे सगळे तुम्हाला काय म्हणतात. गावाकडे समधी मला आबा म्हणतात. आबा राहू राहू दे राहू दे. चौधरी साहेब पैसे नीट सांभाळून ठेवा. हा वय वय एक मिनिट एक मिनिट. हाय का घरात खाली कोण आलाय का? थांब मी बघून येतो. अरे आय जस्ट कम. कॅरी ऑन गाईज कॅरी ऑन. ओके सो लेट्स स्टार्ट. अरे काय आरडाओरडा चाललाय. गणेश कोण थे? अरे सांग की तिला मी कोण आहे ते. माहित नाही. चल मग सगळे वाट बघतायत. पाला पा म्हणायला जीभ जड झाली वय तुझी. वॉचमॅन जी साहब, इन्हे लेकर जाओ यहां से, हम नहीं जानते. और अगली बार किसी को भी ऐसे सीधा लेकर आए तो कंप्लेन करूंगा तुम्हारी. ले जाओ. हमने बोला था साहब, लेकिन यही का एड्रेस लेकर आए. चलो चलट जातो मी माझा. संत अनपोची पुराणे एक तत्व सांगती. साधु संत अनपोची पुराणे एक तत्व सांगती. देवाहूनही महान आई बापाची महती. आई बापाची महती. सेवा पुंडलिक बसला त्याच्या भेटीसाठी देव पांडुरंग आला. आई बापाची करीत सेवा पुंडलिक बसला त्याच्या भेटीसाठी देव पांडुरंग आला. पुंडलिक परी जागेवरुनी मुळी नाही उठला. पांडुरंग त्या पुंडलिकाची वाट बघत थांबला. अशाच भक्ताच्या दारावर देव नित्य तिष्ठते. साधु संत अनपोच
सांगती श्रावण बाळ निघाला तीर्थांची पुण्याई देई आई बापाला कावड घेऊन खांद्यावरती श्रावण बाळ निघाला तीर्थांची पुण्याई देई आई बापाला लोभाने माता कई कई फले दुष्ट होई आज्ञा पालन करण्या राम वनवासा जाई मान जन्मदात्यांचा राखी अशी थोर संतती साधु संत अनपोती पुराणे एक तत्व सांगती देवा उन्ही महान आई बापाची महती आई बापाची महती गोविंद हरि गोपाळ हरि गोविंद हरि गोपाळ काय झालं अमन परवापासनं मी बघते तू हरवल्यासारखा आहेस सबरवाल म्हणाले दोन दिवस ऑफिसलाही गेला नाहीस पाटलीत कोणी काही बोललं का तुला नाही असं काय नाही आहे आय वॉज जस्ट फिलिंग अ लिटल लो दॅट्स इट मलाही नाही भेटावं असं वाटलं अमन काय झालंय खूप एकटं वाटतंय फकास काका नाही येत म्हणून ना अरे हो उद्याचं लक्षात आहे ना तुझ्या उद्याचं काय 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 उद्या मे आय विश फाउंडेशनचं इनॉग्रेशन आहे गर्दीत जीव घुसमटतो गर्दी वगैरे काही नाही हं आपण मोजक्याच मंडईंना बोलवलंय आणि डिझाईन तू केलेस ना आणि शिवाय डॅडी आपल्या एंगेजमेंटची ऑफिशियल अनाउन्समेंट सुद्धा करणार आहेत तू तुझ्याजवळ अजयच्या वडिलांचं पत्र आलं सात महिन्यांपूर्वी आमचा अजय आम्हाला सोडून गेला खरं तर त्याचा मृत्यू आम्ही स्वीकारला होता पण जाताना त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान होतं त्याची किंमत नाही होऊ शकणार मी आय विश फाउंडेशन आणि नीता काजोल अमन सगळ्यांचे त्यांनी आभार मानले अरे पण माझे आभार कशाला सगळी मेहनत तर तुझी आहे असं कसं अजयची इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या एवढीच तू सुद्धा मेहनत घेतलीस घेतली म्हणजे काय घेणारच आता लग्न ठरलंय ना तुमचं अरे मग फाउंडेशनच्या कामाचं काय नाही लग्नानंतरही फाउंडेशनचं काम चालू राहील आय गिव्ह माय वर्ड्स फॉर दॅट अरे नीता सारखी डेडिकेटेड मुलगी एक वेळ नवऱ्याला सोडेल पण फाउंडेशन गंदी नाही दिस इज टू मच मिसेस सबरवाल तो फोटो आहे ना तो माझा फोटो आहे मला लहानपणी जोकर बनायचं होतं म्हणून मला नीता मावशीने एका नाटकात जोकर बनवलं नीता मावशीने हो नीता मावशीने तर माझी सुद्धा विश पूर्ण केली होती हो का नीता मावशी आता आपण फुगे उडूया एक दोन तीन Thank you.
काय म्हणालीस तू? तू माझी आई होशील? काय म्हणालीस बाळा? तू माझी आई होशील? मला माझ्या बाबांना विचारावं लागेल की नाही? मला तूच हवीस. स्नेहा बस स्नेहा मस्ती बस खूप झालं. तू असं ऐकणार नाहीयेस. राम बघ ना मगा पासून कसं हट्ट करते. ज्यूस प्यायलाच तयार नाही आहे. तू सांभाळ तिला, मी आपली जाते माझी काम करायला. स्नेहा चल ज्यूस पी. मिने कम ऑन बी अ गुड गर्ल, चल ज्यूस पी. मिने स्नेहा प्लीज. नेता मावशीला आई बनवा. स्नेहा कोणाला फोन करतेस? नेता मावशीला. हा नेता मावशीला विचारणार आहे की तू माझी आई होशील का? का काय चाललंय तुझं? ठेवून दे फोन, ठेवून दे फोन. काय वेडेपणा चाललाय तुझा? हा तू खूप वाईट मुलगी झाली आहेस. तुम्ही वाईट बाबा झालात. तुम्ही मला आई नाही देत. परीक्षा घेणारे क्षण येथे असेच अचानक समोर येतात, बेसावतपणे गाठतात. सगळी आपली सगळी हिंमत एकवटून त्याला तोंड द्यावं लागतं. हिंमतच मोठं बनवते माणसाला इतरांपेक्षा वेगळा. पहिलं मनाने मोठं, मग काय हे जे आवाळ आहे ना ते ठेंगणं होईल. काय अमन कुठे आहेस तू? मी साईटवर आहे. कामात आहेस? नाही, विचारात आहे स्नेहाच्या. मी पण खर तर सगळेच. आई बाबा राम. अमन पहिल्यांदा अशी विष आली जी मी पूर्ण नाही करू शकत. मला मला खरंच कळत नाहीये मी काय करायचं आता. तू फोन कर रामदांडेकरांना. आपण जाऊया त्यांच्याकडे. म्हणजे? स्नेहाला तुझी गरज जास्त आहे. तिच्या रेअर ब्लड ग्रुप सारखं तिचं विष सुद्धा रेअर आहे. तू पूर्ण कर तिची इच्छा. हो तिची आई. तू खरं बोलतोयस? मनापासून? हो, पण काही काळापुरतच. हा तिला बरं वाटेपर्यंतच. परमनंट नाही. थँक्स अमन. अमन काय झालं? अरे काय झालं? नीता
काय नाही. अरे काय झालं माझ्या बाळाला? काय झालं बाळाला? नाही रडायचं नाही. बाबा बोलला का काही? अमन ये. हो ये. नाही मी नाही पिणार. अगं स्नेहा ऐक, माझा एवढासा ज्यूस पिऊन टाकचं. नाही. अगं खूप हट्टी झालीस ना तू. नाही. नाही पिणार? नाही. माझं ऐकणार नाही? नाही. ठीक आहे, मग आता मी पण तुझ्याशी नाही बोलणार. आई कधी रागावते का? हो ऐकलं नाही तर रागावते. रागावू नकोस ना. मग तू हा ज्यूस पी ना. बर पी. राम. राम. हां. आधी हिला प्रॉमिस कर. काय? की आपण तिघही एकमेकांपासून कधी काहीही लपवणार नाही. पण मी तर माझ्या बबलू पासून काही सुद्धा लपवत नाही, है ना? मग मला सांगा की मी बरी कधी होणार. फक्त 2 महिने. बाबांनी प्रॉमिस केलं ना आता. आता चित्र दाखव. हा दाखव दाखव. हे बाबा, हे आई, हे मी. तुम्हाला कोणालाच असं नाही का वाटत की तुम्ही त्या लहान मुलीच्या भावनांची खेळताय म्हणून? जरा प्रॅक्टिकल विचार कर सरिता. स्नेहा केवळ 3-4 महिन्यांची सोबती आहे असं डॉक्टर मेहतांचं म्हणणं आहे. अरे पण सहवासानं नीताला जर राम आवडायला लागला तर? नीताने त्याच्याकडे राहण्यामध्ये मला काहीही वागू वाटत नाही. अमनशी तिचं लग्न झालं नाहीये. ऑफिशियल एंगेजमेंट पण झाली नाहीये. पण अमनशी नीताचं लग्न ठरलंय. आय थिंक आय हॅव मेड माय सेल्फ व्हेरी क्लिअर. अरे नो बॉर्डर्स क्रिसिस ऑन दिस. काय अमन, घरी लवकर जात नाहीस? आज वीकेंड असून पण ऑफिसमध्ये नीताशी भांडण वगैरे तर झालं नाही ना? नाही नाही, ती खूप बिझी असते ना आजकाल स्नेहा बरोबर. घरी पण कोण नाही आहे. काका पण ऑस्ट्रेलियाला गेलाय. तू पण का जात नाहीस बेबी सिटिंगला? नाही गेलो तो 1-2 पण बोर झालं रे. काय, राम खूप चांगला माणूस आहे. अरे तो नसतो तिकडे, म्हणजे तो खूप बिझी असतो ना त्याच्या बिझनेसमध्ये. That is true. Very lucky in business. पण तितकाच अनलकी इन पर्सनल लाईफ. तुला माहिती आहे त्याच्याबद्दल? ऑफकोर्स, त्याच्या अख्ख्या खानदानची हिस्ट्री माहिती आहे मला. तो कॉलेजमध्ये असताना त्याची आई गेली. वडील बिझनेसमध्ये बिझी. घरमध्ये 2 माणसं आणि 10 सर्वंट. इसीलिए तो कम उम्र में बाप ने उसकी शादी रागनी से करवा दी. अब रागनी रिच बापा ची एम्बिशियस मुलगी, तिला एक्टिंग चा शौक. मग रात रात भर बाहेर राहणं आलं, लुक्स आले, फिगर मेंटेन करणं आलं. अच्छा, म्हणून रागिणीला मूल बाळ नको होतं. करेक्ट. पण मग मूल झालं कसं? आता ते मला कसं ठाऊक असणार? आता तू सर म्हणालास ना तुला त्याची सगळी हिस्ट्री माहिती आहे म्हणून. असं अगदी शब्दामध्ये पकडू नकोस. हा, बॉटम लाईन इज लेडी लक त्याच्या फेवरमध्ये नाही. म्हणजे? आता बघ ना, लहान वयात आई गेली, आईचे प्रेम नाही. लग्नानंतर वायको गेली, वायकोच प्रेम नाही. छान छोकरी झाली, ती पण आजारी, कॅन्सर पेशंट. लेडी लक त्याच्या बाबतीत अनफेवरेबल आहे. त्याच्यासारखा महत्वाकांक्षी माणूस अनफेवरेबल गोष्ट फेवरेबल करण्यासाठी जीवाचं रान करेल. अरे अमन, अमन, व्हेरी अनप्रेडिक्टेबल मॅन. अरे अमन. हा, इकडे इकडे बाय. हॅलो पापा, नीता कुठे? अरे स्नेहाने खूप हट्ट धरला म्हणून तिला आज रामकडे राहावं लागणार आहे.
ठीक आहे मग मी निघतो आता. अरे अरे 5 मिनिटं तरी येऊन जा. अरे तुझ्याशी जरा महत्वाचं बोलायचंय. अमन रामला असं वाटतं की तू सबरवालकडची नोकरी सोडावीस. हो आणि काय? स्नेहा ॲग्रो फूड्स चीफ डिझायनर म्हणून जॉईन करावंस. ॲक्च्युली नोकरी नाही पण ऑफर म्हणून विचार कर. ॲग्रो फूडमध्ये मी काय करणार? अरे 100 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे, ती सांभाळायला आपली माणसं नको. पण मला यासाठी मुंबई बाहेर राहावं लागेल काही दिवसांसाठी, कदाचित काही महिन्यांसाठी. आणि फुलगाव काही तसं फार लांब नाही आहे. फुलगाव? ऍक्च्युली इट्स अ लँड ऑफ फार्मर्स. अर्थात आम्ही कोणी काही बघितलं नाही आहे. पण हे सगळं असं अचानक, आय मीन का, कशासाठी? अरे आयुष्यामध्ये अशा कित्येक गोष्टी अचानक घडतात की का कशासाठी विचार करायला वेळच उरत नाही आपल्याला. पण मला वेळ हवा आहे. सिगरेटच्या बहाण्यानं स्वतःला जाळतोयस. आधीच अडकलायस धुरात बाहेरून, आता आतूनही घुसमटायचं आहे का? काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? सांगा ना, सांगा कधीतरी काहीतरी सरळ सांगा. सरळच सांगायचं असेल तर माझी काय गरज? पाट्या सरळ रस्त्यावर नाही, अवघड वळणावर असतात. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, दुर्घटना से देर भली. मला सांगा चांगुलपणा म्हणजे काय? जो तू केलायस त्याचा फायदा पटकन दिसत नाही. आणि तोटा? सतत जाणवत राहतो. मग चांगुलपणा करायचा का नाही? आधी कोंबडी का आधी अंड या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे? नाही ना, जे आधी येईल ते स्वीकारायचं. अंड आलं तर ऑमलेट, कोंबडी आली तर चिकन. अनाथांच्या नाथात तुझं नमो असं म्हणायची वेळ आणलीस. सगळं जमून आणलेला डाव उधळून लावलंस. मी तरी काय करणार सांग ना, तू पण इथे नव्हतास. अजून काही दिवस सँड्रा बरोबर ऑस्ट्रेलियाला राहिला असतास ना तर. अरे एक नंबरची डॅम्बीज बाई होती ती. अरे मला माहीत नव्हतं तिला अस्खलित मराठी लिहिता वाचता येत होतं. बोल. पण तुला कसं कळलं? ते सुद्धा तिथे ऑस्ट्रेलियात. अरे ती मराठी चित्रपटांच्या सीडीज वगैरे आणून बघत बसायची. मला वाटलं अशी टाइमपास करत असेल, चित्रपित्र बघत असे. एक दिवशी मी सहज कमेंट केली, तिनं मराठीत शिव्या असायला मला. तुला शिव्या दिल्या?
हरीश व्याज काय तिला रामरक्ष सुद्धा येते आता बोल. मी काय बोलणार, तुझी तर बोलतीच बंद झाली असेल. अरे बोलती तर तू बंद केलीस माझी. काय गरज काय होती तुला त्या नीताला ते नाटक करायला पाठवायची? चांगल्या नवरेपणाचा हक्क गाजवला असतास तर काय बिघडलं असतं तुझं? नवरेपणाचा हक्क गाजवायला सुद्धा नवरा व्हावं लागतं का? तो देशपांडे तर तावातावाने सांगत होता की 2 महिन्याने बघा साखरपुडा झालेला असेल. 2 महिने तर हा हा म्हणता निघून गेले. अशा आईनं हंगामात मान नाही टाकायची भाऊ. अरे गावाच्या मातीत मळ रुजलेत माझी. कुठलं रोपटं कुठं वाढवायचं, कसं वाढवायचं याचं ज्ञान मला उपजतच आहे. मी काय सांगतोय ना, ती नीट ऐक. हा जो गेम प्लॅन आहे ना, हा त्या रामदांडेकराचा आहे. तुला स्नेहा ॲग्रोमध्ये राब राब राबवायला लावायचं आणि नीतापासून दूर करायचं. नाही म्हणजे देशपांडे दाम्पत्याला गुंडाळण्याकरता त्याच्याकडे स्नेहा ॲग्रोची पार्टनरशिप आहे, ती पुरेशी आहे. आणि समजा त्यातून काही घोळ झालाच आणि तू हिरो ठरलास, तर त्याच्याकडे हुकमाची 2 पानं आहेत. एक फुलगाव आणि दुसरा संतोबा चौधरी. ही दोन्ही कार्ड फेकून तुला सगळ्यांच्या नजरेतून उतरवेल. नाही नाही काका, आता तूच सांग मी काय करू. ते त्या रामदांडेकराला आपली नाळ दाखवायची नाही, मोठ्या खुबीनं दडवून ठेवायची. हे बघ, काही झालं ना तरी फुलगावला त्या स्नेहा ॲग्रोचा डोलारा उभा राहता कामा नये. कळलं? कळलं का? या श्रीमंतांना आहे ना सगळ्याच गोष्टीत नफा तोटाच दिसतो त्यांच्यात. राहा पण माती अंगाला लागू द्यायची नाही. त्या रामदांडेकराचा डाव त्याच्यावरच उलट, बाकीचं मी बघतो. काय विनय, आधी इकडचं जरा साफ करून घे. संतोष काका खाली आ लवकर. ए राम, उठ बघू जरा, मला तो अभ्र धुवायला घ्यायचंय. अरे राम उठ ना, केव्हाच सांगतायत त्या, उठ. अरे काय चाललंय, मला स्वस्थपणे बसू पण देत नाही. अरे अमन तू. अमन अमन बरं झालं बापा तू आलास, या तुझ्या मैत्रिणीला आवर जरा, स्वस्थपणे बसू पण देत नाही. नाही नुसती मैत्रीण नाही, बायको होणार आहे ती माझी, तेच म्हणतोय मी. माझी बायको असल्याचं फक्त नाटक करते तर माझी ही अवस्था, तर तुझं काय होणार? अरे ते बघ, हे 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 तेच पेंटिंग आहे ना जे तुम्ही 10 लाख रुपये देऊन घेतलं होतं? अरे हो, हे तुझ्या काकांचं पेंटिंग नाही का, विसरलोच होतं. तुला राग येणार नसेल तर एक सांगू का? हां. या चित्रामध्ये 10 लाख रुपये खर्च करावेत असं काहीच नव्हतं. आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणजे नीताच्या फाउंडेशनला मदत व्हावी म्हणून मी केलं आहे. या श्रीमंतांना सगळ्याच गोष्टीत नफा तोटाच दिसतो, नोटा बदलाव्यात तसे शब्द फिरवतात ती माणसं. अरे हे अजून नेलं नाही, तुम्ही काय करता इथे मध्ये मध्ये? बसा बरं. संतोष काका ये लवकर आणि कचरा घेऊन जा. अरे विनय. अमन मला तुझ्याकडनं एक मदत हवी. स्नेहा ॲग्रोचं स्वप्न पूर्ण करायला मला तुझी मदत हवी. वेल, असं समजू नकोस की मी काही भरपाई करतोय. माझ्या आयुष्यामध्ये स्नेहाशिवाय दुसरं कोणीच नाही, कोणी असावं अशी अपेक्षाही नाही आहे. वी आर सेलिंग इन द सेम बोट. आई वडील नातेसंबंध ह्या सगळ्यांना आपण पारखे झालोत,
त्यामुळे तू माझ्या कामात जॉईन झालास तर मला खरंच आनंद होईल. त्यांच्यात राहा, पण माती अंगाला लागू द्यायची नाही. त्या राम दांडेकरचा डाव त्याच्यावरच उलट काय रे. ॲक्च्युली त्यासाठीच मी आलो होतो इथे, सवरवाल असोसिएट्सचा राजीनामा देऊन. खरंच? हो. हे बघ, फुलगावला त्या स्नेहा ॲग्रोचा डोलारा उभा राहता कामा नये. सर मी काय म्हणतो, फुलगावच्या जमिनी मिळवायला मी जाऊ का? म्हणजे एकटा नाही, विचारेन सांगतो ना मी. नाही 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 नाही, म्हणजे मला काय वाटतं की उगीच मोठी टीम घेऊन गेलो तर बिचारे शेतकरी बिथरतील. त्यांच्याबरोबर वैयक्तिक मीटिंग्स घेऊन त्यांच्या बरोबरीला जाऊन जर विचार केला तर जास्त फायदा होईल. करेक्ट, तुझ्या बोलण्यात तथ्य. एक दोन तीन दिवस लागतील मला प्लॅन तयार करायला, मग निघेन मी. अरे 4 दिवसांनी दिवाळी आहे, ती झाल्यावरच जा ना. हो, दिवाळी आहे म्हणूनही वेळ योग्य ठरेल. फुलगावातले लोक आनंदात असतील, पॉझिटिव्ह मूडमध्ये असतील, त्यामुळे त्यांना समजावणं जास्त सोपं जाईल. बरोबर आहे. ठीक आहे तर मग, तुझी यावेळची दिवाळी फुलगावात. त्यांच्यात राहा, पण माती अंगाला लागू द्यायची नाही. त्या राम दांडेकरचा डाव त्याच्यावरच उलट. साहेब आहेत ते ममईचे, वळखतो मी त्यांना. वाट चुकलं वाटत, बाहेरच्या बाहेरच जा म्हणून सांगितलं असतं, पण आमच्या घरात आलेल्या पाहुण्यासनी पाणी इचारायची पद्धत अजून शिल्लक आहे. द्या त्यांना गाडगाभर पाणी आणि जाया सांगा इथं कोणी राहत नाही त्यांचं. ये पोरानो, घेऊन जा तुमच्या साहेबाला. म्हणून तरी दादाला पोराच्या पायानं चांगली दिवाळी चालत आली, तिच्याकडे अशी पाठ फिरवू नका. नाही आई नको, आपण चराक बरोबर आहे. माझ्या हातून खूप मोठी चूक झाली मला मान्य आहे. माझ्यामुळे तुम्हाला अजून त्रास नको. निघतो मी. दादा माझ उतरला नाही का रे तुझा अजून? माग एकदा माझी चूक झाली, या टायमाला पुण्यांदा चूक करायची इच्छा नाही. गण्या, सामान घेऊन गपगुमान आपल्या खोलीत टाक. घराबाहेर पाऊल टाकलंस तर तंगड तोडून टाकीन.
अब्बा अरे अरे पोरा अब्बा नहीं पोरा नहीं तू घर ला आलास ना बस झालं मग नमस्कार करा शाबास तू सुद्धा मला असे सडे नेसवशील अगं पण तू लहान आहेस ना अजून मनंतर नेसव मोठी झाल्यावर बरं पण बाबा उठायच्या आधी आपल्याला घर आवरायचं आहे की नाही हां चल हे घे वा किती सुंदर दिसतेस तू आज कित्येक वर्षानं दिवाळी आली आहे घरी घरात लक्ष्मी आली आहे आणि घरचा मालक मात्र घोरत पडलाय वर ए राम अरे उठ बाबा दिवाळी आहे आज चल उठ चहा आणलाय तुझ्यासाठी धक्का नीता कुठे ती कधीच उठली स्नेहाला उठणं लावून आंघोळ सुद्धा घातली तिने आणि स्नेहाने खूप हट्ट केला ना म्हणून ती स्वतः नटून तयार झाली चहा घे दिवाळी आली म्हणायची आपल्या घरी नीताचं अमनशी लग्न ठरलंय म्हणून नाहीतर मी स्वतः गेले असते तिच्या आई वडिलांकडे तुझ्यासाठी तिचा हात मागायला हे गौरे जरा सावकाश हा सावकाश मागे मागे अरे सांभाळून आई तू पण आहे ना मजा आली की नाही हे बघ आता तुझ्या काकाला कळल जे शहरात तेच गावात मी काय म्हणतो आबा तुम्ही आपली शेत जमीन त्या कंपनीला विकायला निघाला आहात काय खरं नाही हो या श्रीमंत माणसांचं मी त्या माणसानं भेटलोय अरे लई चांगला माणूस आहे तो राम दांडेकर माझं मत विचाराल तर तुम्ही ही जमीन विकू नये हा हा कुणाचा आहे रे नाही ते एक मिनिट बोला ताबडतोब मुंबईत ये नाहीतर नीता आजची गेली म्हणून समज हॅलो पण हॅलो काय झालं मला ताबडतोब मुंबईला निघायला पाहिजे आता कोणाचा फोन होता साहेबांचा त्यांनी मला लगेच बोलवलंय
गणू आता जा पर माघारी येशील ना अग आहे येईल येईल म्हणलं ना ताबडतोब मुंबईला ये एकतर स्वतःच्या हाताने पायावर धुंडा पाडून घेतलास आता मलमपट्टी करायची सोडून फुलगावातले लाडू खात बसलाय स्नेहाच्या आईचं नाटक करता करता तुझी नीता त्या राम दांडेकरची बायको होऊन बसेल रे तुझी नीता त्या राम दांडेकरची बायको होऊन बसेल रे आणखी तुला जवळ जवळ अरे अरे कॅमेरा घेत चला हसा चीज अमन जे झालं ते झालं परिस्थिती अशी आली की जावई म्हणून तुझ्यापेक्षा आम्हाला रामच योग्य वाटला असंच होणार तुझं अरे जीव द्यायला सुद्धा हिंमत लागते आणि जरी जीव दिला तरी लोक त्याची किंमत डरपोक म्हणूनच करता लवकरात लवकर पावलं उचल आता पण तू सांगतोय तसं असेल तर असेल नाही आहे म्हणूनच ताबडतोब तुला इथं बोलावलंय हे बघ या स्नेहामुळे ही नीता त्या रामाची सीता होईल आणि तो देशपांडे तुझा जटायू करेल तगडासारखा उचलून बाहेर फेकून देईल तुला हे बघ अशी संपत्ती मिळवण्याकरता लोकांच्या पिढ्यानपिढ्या जातात असा तोंडाजवळ आलेला घास मातीत मिसळून देऊ नकोस स्नेहा जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुझं काहीही खरं दिसत नाही स्नेहा झोप बरं किती उशीर झाला तू माझी आई असत मग इथेच थांब पण माझे बाबा सुद्धा माझी वाट बघत असते हे बघ हट्ट नाही करायचं शाणी मुलगी की नाही स्नेहा ऐक माझ नाही स्नेहा हट्ट नको करूस ती इथे नाही राहू शकत स्नेहा ती इथे राहू शकत नाही तुला कळत नाही का अरे घाबरू नको मी आहे मी थांबते झोप आता शांतपणे शाबास झोपा हा मी आहे मी कुठे नाही जाणार राम मला माहितीये स्नेहा खूप हट्ट करते डॉक्टरांनी सांगितलंय उद्या तिचं ब्लड ट्रान्सफ्युजन आहे त्यामुळे थोडा त्रास होईल पण तो सहन करा राम तूच जर धीर सोडलास ना तर मग काय होतं माहिती इतका ताण आहे या ताणात जाताना ना हंबरडा पुढून राहा असं वाटतं नाही रडतय स्नेहाकडे बघून नाहीच काढला चमत्कार काय आणि त्यात स्नेहा नाही वाचली तर मला भरून तरी जाता येईल आता जगता येत न मरता येत काय करू राम आवर स्वतःला स्नेहा स्नेहा काय झालं काय झालं आणि हे काय लपवतेस काय आहे हे बघ आपलं ठरलं ना एकमेकांपासून काही लपवायचं नाही बघू मला बघू बाळा
नीता मावशी आणि अमन अंकल, मी या आजारातून बरेच झाले, नाहीतर तुम्ही माझ्या डॅडींचे मम्मी पप्पा व्हा. I'm sorry. I'm sorry. तुझा फोन लागत नव्हता, दांडेकर सुद्धा फोन उचलत नव्हते म्हणून म्हटलं. अरे नाही, मी स्नेहा बरोबर असले की सायलेंट वर ठेवते ना फोन. नाही ठीक आहे, स्पष्टीकरण नकोय मला. अरे अमन, तुमच्या दोघांचा फोन लागला नाही म्हणून उद्याच्या ब्लड ट्रान्सफ्युजनचं कन्फर्मेशन करण्यासाठी आलो होतो मी. हो ठीक आहे, मग उद्या भेटू मेहता क्लिनिकमध्ये. मी निघतो. अरे एकत्रच जाऊया ना, मला सोड घरी, मला एक महत्त्वाचं काम आहे. अमन लवकर पावलं उचल, अशी संपत्ती मिळवायला लोकांच्या पिढ्यान पिढ्या खर्ची पडतात. ती स्नेहा जोवर आहे तोपर्यंत तुझं काहीही खरं दिसत नाही. अमन, का तू म्हणाला होतास ना, प्रत्येक यशाच्या मागे एक गुन्हा दडलेला असतो. स्वच्छता खूपच कटाक्षाने पाळता तुम्ही. आम्हाला पर्यायच नाहीये ना, आमच्या पेशंट्सच्या जीवनमरणाचा प्रश्न असतो. रक्तात काही जरी मिसळलं तर जीवावर बेतू शकतं. Thank you.
थँक यू. अरे कुठे होतास तू? मी काकांकडे गेले होते तर म्हणाले सकाळीच निघालास. अरे अमन मी काय विचारतेय. ओके डॉक्टर मी सांगते. काय झालं? दांडेकरांकडून फोन आहे डॉक्टर चॅटर्जींचा. येस डॉक. व्हॉट? ओके ओके ठीक आहे, मी लगेच निघतो. या माझ्या आजच्या सगळ्या अपॉइंटमेंट्स कॅन्सल. ओके सर. सिस्टर मी डॉक्टर मेहता बोलतोय. आता स्नेहासाठी आपण जे ब्लड घेतलंय ते इमिजिएटली तयार करा कोल्ड बॉक्स मध्ये. ओके वी आर गोइंग टू देअर प्लेस, बी क्विक. स्नेहा सिरियस झाली आहे. तिचं ब्लड ट्रान्सफ्युजन तिच्या घरी जाऊन करायला लागणार आहे. मी त्यांच्या घरी चाललोय आत्ता. ओके आय जस्ट गेट रेडी. हो आपल्याला स्नेहाजवळ जायला हवं. तुझं मला काम आहेत. अरे काय झालं? काय नाही. बरं ठीक आहे, मम्मी होते पुढे, काम झाल्यावर तू ये. हां सी यू लेटर. स्नेहाने तुझ्यासाठी दिली. हां घे. हां मी आले. कम फास्ट नीता. बरेच झाले नाही तर तुम्ही माझ्या डॅडींचे मम्मी पप्पा व्हा. आजू आठ तेरी तो अबे ओए मरना है तो ट्रेन के सामने लेट जाना. इधर हमारा टाइम काय को खराब करता है तुम? समझता है कि नहीं कुछ? कपड़े मंगा घर तुला दिसतो याला हालायलाच पाहिजे. ब्लड ट्रान्सफ्युजन, ब्लड ट्रान्सफ्युजन थांबवायला हवं. टॅक्सी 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 टॅक्सी. दाही नजर तुझ्यावर पडून जाशील कुठवर तू. अंतहीन अभिलाषेचा पाठलाग करशील कुठवर तू. तुझा आरसा फुटून गेला तुला तुझा चेहरा दिसला. हात जीवनाने दिला तुझ सावर आता. सत्याला तू हो तेच
खरे सुख जगण्याचे जे सुख सावरते दुखाला तेच खरे सार्थक जगण्याचे जपते जे जाणीवनवती तुला तुझा वर वरचा फसव्या जगण्याची आम्ही इथे पोहोचण्यापूर्वीच म्हणजे हो अमन अरे मी शांत हो एवढं नको मनाला लावून घेऊस मी फसवलंय तुम्हा सगळ्यांना तुझ्याशी लग्न काय माणूस म्हणून जगण्याची लायकी नाहीये माझी गणेश अरे गणेश अरे काय झालं गण्या ए गण्या राजा अरे आजकाल असं का वागायला लागलास
अरे असं का पडून राहतोस? तू बोलत नाही, नीट खात नाही, पीत नाही. हे बघ, तुझं असं वागणं बघून माझ्या काळजाचं पाणी पाणी होतंय बघ. अरे पोरा, हिम्मतवाला आहेस तू. पापाची कबुली द्यायला बी हिम्मत लागते. लेकरा, तुझी चूक तुला कळली ना. अरे स्वतःच माणूस पण विसरणारी मोठी माणसं लय वेगळी असतात. आपल्यासारखी माणसं असतात म्हणून तर माणसाला माणूस म्हणतात. हे पोरा, ये पोरा, अरे यो बघ, यो आपला खरा रंग आहे. अबा तुम्ही तुमची जमीन सुद्धा त्या कारखान्यासाठी विकून टाकली. अरे जमीन गेली तर जाऊ दे ना. माझं लाख मोलाचं पोरग मला परत मिळालं ना काय. अबा चल, चल घरला चल, चल. आई अमन, पैशाच्या हव्यासानं आंधळ्या झालेल्या अमनला आम्ही पती म्हणून स्वीकारलं. ही खूप मोठी चूक होती, पण आता पश्चाताप झालेल्या गणेशला नाकारण ही त्याहूनही मोठी चूक ठरेल. तरी मोठ्या भावाचे पाय धरा. हो पण त्याचा राग जाईल तेव्हा ना. जाईल हो, चला या. हां चल काहीतरी. अरे राहू दे राहू दे. बघितलं आवाज आहे. हे बघ आता आलाच आहेस तर 4 दिवस राहा. नाही नाही नाही, पहाटेच आफ्रिकेला निघायचंय. यावेळचा अधिक मास जो आहे ना तो आफ्रिकेला. राम आबा आलो. राम ऑल द बेस्ट. थँक यू. ऑल द बेस्ट. तू इथे काय करतोस? सगळे तिथे. राम प्रॉमिस कर, आपण एकमेकांपासून काहीही लपवायचं नाही. हिरव्या शिवारी डोलती पिवळी पिवळी कंस, हिरव्या शिवारी डोलती पिवळी पिवळी कंस. जीवा भावाचं गाव हे माझं, जीवा भावाचं गाव हे माझं. अनहितली माणसं, अनहितली माणसं. चल राजा माझ्या सरद्या, चल राजा सर्द्या. थोरा मोठ्यांची आपुलकीची, नाती मायेच्या धाग्यांची. इथं मनात घरा घराच्या, पसा भर आभाळ मुठ भर माती, पसा भर आभाळ माती. जो रुजल या गावात तो भिडल आभाळास, जो रुजल या गावात तो भिडल आभाळास. जीवा भावाचं गाव हे माझं, जीवा भावाचं गाव हे माझं. अनहितली माणसं,